नमस्कार, मी मधुरा हितगोज. या आमच्या खास कार्यक्रमात आपलं स्वागत. या कार्यक्रमात आपण विविध विकारांविषयी चर्चा करून उपचार पद्धतींविषयी माहिती जाणून घेत असतो. आणि आज आपण चर्चा करणार आहोत लठ्ठपणा, हायपोथायरॉइडिझम आणि मॉडर्न उपचार पद्धती. आणि याविषयी आपल्याला मार्गदर्शन करण्यासाठी आमच्या स्टुडिओमध्ये आलेले आहेत या विषयातील तज्ज्ञ डॉक्टर आशिष गायकवाड. विषयाला सुरुवात करण्यापूर्वी डॉक्टर आशिष गायकवाड यांचं आमच्या स्टुडिओमध्ये स्वागत करते. नमस्कार डॉक्टर. नमस्कार. डॉक्टर आशिष गायकवाड यांची थोडक्यात ओळख सांगायची झाल्यास, डॉक्टर आशिष गायकवाड हे भारतातील प्रसिद्ध सांधेविकार तज्ज्ञ आहेत आणि संपूर्ण भारतातूनच नाही तर परदेशातूनही त्यांच्याकडे रुग्ण उपचारांसाठी येत असतात. डॉक्टर आशिष गायकवाड हे कनकवेदा हेल्थकेअर अँड वेलनेस प्रायव्हेट लिमिटेडचे संस्थापक आहेत, तसंच आयुर्वेदाशिष इंटरनॅशनल स्पा अकॅडमीचेही ते संस्थापक आहेत. डॉक्टरांचे मधुमेह, आमवात, लठ्ठपणा, लहान मुलांचे आजार यावर त्यांनी यशस्वी उपचार केले आहेत आणि शिवाय त्यांचे जे शोधनिबंध आहेत ते देखील प्रसिद्ध आहेत. डॉक्टर गायकवाड यांना नॅशनल एक्सलन्स पुरस्कारानं गौरवण्यात आलंय. रवीना टंडन आणि रजत शर्मा यांच्या हस्ते त्यांना हा पुरस्कार प्रदान करण्यात आलाय. त्यांचे रिसर्च पेपर्स हे जागतिक कॉन्फरन्समध्ये सादर करण्यात आले आहेत. त्यांच्या उपचारानंतर कुठल्याही प्रकारची सर्जरी करण्याची गरज भासत नाही. चला तर मग चर्चा करूयात त्यांच्या या मॉडर्न आयुर्वेदिक उपचार पद्धतींविषयी त्यांच्याशीच. डॉक्टर पुन्हा एकदा स्वागत. आणि लठ्ठपणा असेल किंवा हायपोथायरॉइडिझम असेल ह्यावरती आज तुम्ही मॉडर्न पद्धतीने उपचार करतात आणि मॉडर्न आयुर्वेदिक उपचार पद्धती तुम्ही विकसित केलेली आहे. मला सगळ्यात ह्याबद्दलच जाणून घ्यायचं आहे, मॉडर्न आयुर्वेदिक उपचार पद्धती ही नेमकी काय आहे? आयुर्वेदाचा जर इतिहास बघितला तर मधुरा, आयुर्वेदाच्या इतिहासामध्ये 5000 वर्ष आधीपासूनचा हा आयुर्वेदाचा इतिहास आहे. पण 5000 वर्षापासून आतापर्यंत जे मनुष्यामध्ये झालेले बदल आहेत, ॲटमॉस्फेरिक चेंजेस आहे, ग्लोबल वॉर्मिंग आहे, त्यानुसार बराचसा फरक आपल्याला आपल्या राहणसहानमध्ये म्हणजे आपल्या जीवनशैलीमध्ये आपल्याला बघायला मिळतो. जर सपोज आपली जीवनशैलीच बदललेली आहे तर मग अशा सिच्युएशनमध्ये खूप सगळे असे बॅक्टेरियल चेंजेस किंवा व्हायरल जे आहेत तर त्याच्यामध्ये ॲटमॉस्फेरिक चेंजेस आहेत, स्वतःच्या बॅक्टेरिया किंवा व्हायरसेसमध्ये यांच्यामध्ये जे इंटरनल चेंजेस झालेले आहेत त्यानुसारही औषधांमध्ये चेंजेस होणं खूप गरजेचं आहे. आयुर्वेदामध्ये हे फॉर्म्युलेशन्स मॉडिफिकेशन्स होणं गरजेचं होतं. या फॉर्म्युलेशन्समध्ये मॉडिफिकेशन आम्ही जे केलेलं आहे ती रोगप्रतिकारक क्षमता, वातावरण, तो प्रदेश, त्या व्यक्तीची रोगप्रतिकारक क्षमतेसोबतच त्या व्यक्तीमध्ये त्याचं बॉडी कॉन्स्टिट्यूशन कसं आहे यानुसार औषधांच्या फॉर्म्युलेशन्समध्ये कॉन्सन्ट्रेशन लेवल, त्याच्या कॉन्स्टिट्यूशनमध्ये चेंजेस आणि पर्सनलायझेशन आणि स्पेसिफिकायझेशन म्हणजे अशा दोन प्रकारामध्ये आम्ही पर्सनलायझेशनसुद्धा कन्सिडर केलेलं आहे. आणि सोबतच प्रत्येक व्यक्तीसाठी हा नवीन फॉर्म्युला असं क्रिएशन आम्ही करतो आणि म्हणून याला मॉडर्न आयुर्वेद असं म्हटलं आहे. हे फक्त औषधाच्याच बाबतीत नाही तर पंचकर्म म्हणजे शोधन प्रक्रिया, शोधन प्रक्रियेमध्ये सुद्धा प्रत्येक स्टेप शास्त्रोक्त पद्धतीने कशा प्रकारे हे वेगवेगळे स्टेप्स असायला हवेत आणि कोणत्या कॉन्सन्ट्रेशनचे असायला हवेत यानुसार जो शोध आम्ही केलेला आहे किंवा रिसर्च बेस्ड प्रोग्राम केलेला आहे, रिसर्च पूर्ण केलेला आहे आणि त्यानंतर आम्ही याला मॉडर्न आयुर्वेदा असं म्हणतोय. कारण की आयुर्वेदा हे क्लासिकल याच्यामध्ये जातं आणि याच्यामध्ये जेव्हा संशोधन होतं तेव्हा याला थोडंसं मॉडर्नायझेशनचे टेक्निक्स वापरून जे तयार केले आहेत म्हणून याला मॉडर्न आयुर्वेदा असं आपण म्हणतोय. बरोबर. अर्थातच आजचा आपण विषय घेतलाय तो लठ्ठपणाशी संबंधित देखील आहे आणि ह्याच्यावरती देखील तुम्ही मॉडर्न पद्धतीने उपचार करतायत. मला एकंदरीतच लठ्ठपणाबद्दल जाणून घ्यायचं आहे. लठ्ठपणा म्हणजे नेमकं काय आहे आणि लठ्ठपणा कसा नेमका आपण मोजू शकतो? ज्यावेळी आपण लठ्ठपणा म्हणतो म्हणजे ओबेसिटी. लठ्ठपणामध्ये आपण बघूया की लठ्ठपणा म्हणजे काय. लठ्ठपणा म्हणजे एक्सेस ऑफ फॅट डिपॉझिशन इन युअर बॉडी. जर तुमच्या शरीरामध्ये एक्सेस फॅट डिपॉझिट होत असेल तर त्याला आपण लठ्ठपणा असं म्हणतो. मग याची आपण डेफिनेशन कशी करणार, कसं काउंट करणार, तर BMI म्हणजे बॉडी मास इंडेक्स यानुसार आपण बघूया. स्क्रीनला आपल्याला दिसते आहे की एक पर्टिक्युलर एक रचना दिलेली आहे ज्याच्यामध्ये कमी BMI, वाढलेला BMI, त्यानंतर वाढलेला BMI. तर याच्यामध्ये नॉर्मल BMI हा 25 पर्यंत असतो. 25 पेक्षा जास्त जर BMI होत असेल तर आपण त्याला ओबेस किंवा ओव्हरवेट असं काउंट करतो. यामध्ये जर आपण BMIच्या नंतर जर आपण थोडंसं एक विश्लेषण बघूया, यामध्ये बघा 73% जे अर्बन पॉप्युलेशन आहे ते ओबेस किंवा ओव्हरवेटच्या याच्यामध्ये जातं. कारणीभूत आहे आजची जीवनशैली, आहार विहार या गोष्टींवर आपण थोडंसं आणखी प्रकाश टाकूया की हे कुठून सुरुवात होतं. तर जंक फूड, लहान मुलांमध्ये जर आपण बघितलं तर चाइल्डहूड ओबेसिटी हे सगळ्यात जास्त प्रमाण आपल्याला बघायला मिळतंय. गेल्या 1-4-5 वर्षामध्ये जर येणाऱ्या 4-5 वर्षामध्ये असं बघायला मिळेल की भारत हा पहिल्या नंबरचा असा हा
देश असेल ज्याच्यामध्ये चाइल्डहुड ओबेसिटी असेल आणि यंग डेथ याच्यामध्ये जास्त बघायला मिळेल. इफ यू सीन 28 ते 38 वर्षांच्याच याच्यामध्ये आयटी मध्ये काम करणाऱ्या लोकांमध्ये हार्ट अटॅकचं प्रमाण वाढलेलं आहे, त्याच्यामध्ये हायपोथायरॉइडिझमचं प्रमाण वाढलेलं आहे. पर्टिक्युलरली फिमेल्समध्ये बीपीओ मध्ये जर बघितलं, पर्टिक्युलरली फिमेल्समध्ये किंवा रात्रीपाळीमध्ये किंवा वेगवेगळ्या पाळ्यांमध्ये काम करणारे जे लोक असतात याच्यामध्ये जर आपल्याला बघायला मिळालं तर फिमेल्समध्ये सगळ्यात जास्त प्रमाण आपल्याला ओबेसिटीचं वाढलेलं बघायला मिळतं. हे ओबेसिटीचं प्रमाण वाढण्यासाठीच कारण आहे आजचा आहार आणि विहार. आहार आणि विहार तेवढंच आहे, कारण की ज्या मी शिफ्ट्स म्हणतोय त्यामुळं मी विहार असं कन्सिडर त्यामध्ये सांगू इच्छितो. याच्यामध्ये हॉर्मोनल चेंजेस खूप जास्त प्रमाणामध्ये होत आहेत आणि म्हणूनच लठ्ठपणा आणि हायपोथायरॉइडिझमचा खूप जवळचा असा संबंध आहे. याच्यामध्ये आपण बघितलं तर टीचर्समध्ये हायपोथायरॉइडिझमचं प्रमाण हे जास्त बघायला मिळतं. माझ्याकडे असणारे हायपोथायरॉइडिझमचे पेशंट्समध्ये साधारणतः 60% जास्त ह्या टीचर्स आहेत. हे मला सांगावंसं वाटतं. यासाठी जर आपल्याला हा असा हायपोथायरॉइडिझम जर टाळायचा असेल, आपली जीवनशैली व्यवस्थित करायची असेल, सोबतच काही मर्मचिकित्सा करायची असेल, तर अशा प्रकारचे ट्रीटमेंट्स ज्यामध्ये केले जातात असा तो मॉडर्न आयुर्वेद. आणि म्हणून ही मॉडर्न आयुर्वेद एक संकल्पना अशी एक उदयाला आलेली आहे. बरोबर आहे. आणि मला वाटतं की ह्या मॉडर्न आयुर्वेदाच्या पद्धतीमुळे नक्कीच त्याचा फायदा त्या त्या रुग्णांना होणारच आहे. पण ह्या लठ्ठपणाची तुम्ही मगाशी कारणं सांगितली होती, काही लहान मुलांमध्ये आजकाल पाहायला मिळतोय हा लठ्ठपणा, पण इतरही काही कारणं आहेत का लठ्ठपणाची? हायपोथायरॉइडिझम हे देखील एक महत्त्वाचं कारण ठरू शकतं? डेफिनेटली. आपण बेसिक कारणं बघूया लठ्ठपणाची काय असतात. याच्यामध्ये लठ्ठपणाच्या बेसिक कारणांमध्ये असंतुलित आहार म्हणजे अवेळी जेवणे किंवा कोणताही कॅलरीज, साधारणतः 1700 कॅलरीजची आपल्याला गरज असते पण त्यापेक्षा जास्त प्रमाणात खाणे. 1700 कॅलरीजपेक्षा जास्त प्रमाणात खाऊन सुद्धा जो व्यायामाची शरीराला गरज आहे तो व्यायाम नसते. व्यायाम याचा अर्थ खूप फ्लोअर एक्सरसाइज खूप करणे असं नाही आहे. आपल्या शरीराची हालचाल किंवा मॉर्निंगला मॉर्निंग वॉक करणे किंवा इव्हिनिंग वॉक करणे जे आपल्याला जेवढं दैनंदिन जीवनामध्ये आपण जॉब करून किंवा आपलं काम करून करू शकतो त्या गोष्टीला आपण व्यायाम असं म्हणू शकतो. अनुवंशिकता बऱ्याच पेशंट्समध्ये आपण बघतो, बऱ्याच लोकांमध्ये बघतो की अनुवंशिकतेमुळे सुद्धा हायपोथायरॉइडिझम असतो किंवा लठ्ठपणा असतो. हायपोथायरॉइडिझम हे सुद्धा एक कारण आहे. कुशिंग सिंड्रोम, PCOD, त्याचप्रकारे औषधांचे दुष्परिणाम म्हणजे जर कॉन्ट्रासेप्टिव्ह पिल्स असतील, सपोज ऍक्सिडेंट झालेला असेल आणि काही प्रमाणामध्ये स्टिरॉइड्स चालू असतील, तर अशा सिच्युएशनमध्ये सुद्धा वजनामध्ये वाढ होते. ही लठ्ठपणाची आपण कारणे बघू शकतो. बरोबर. आता तुम्ही सांगितलं की लठ्ठपणाची ही कारण आहेत, मात्र ह्याचे दुष्परिणाम मोठ्या प्रमाणात बघायला मिळतात, मग ते कोणते आहेत प्रामुख्यानं? बरेचसे आजार आपल्याला बघायला मिळतात. याच्यामध्ये हायपोथायरॉइडिझम असेल किंवा जर जास्त वजन वाढत असेल तर त्याच्या दुष्परिणामामध्ये ब्लड प्रेशर असेल, तुम्हाला कार्डियक इश्यूज होण्याचे चान्सेस असतात, 13 प्रकारचे कॅन्सर होण्याची रिस्क वाढते. असे बरेचसे याच्यामध्ये आहेत. आणि ह्या सगळ्यांसाठी म्हणून आमचा ईट वेल लूज वेट हा प्रोग्राम अगदी प्रचलित आहे. गेल्या 3-4 वर्षापासून त्यांनी खूप भरपूर लोकांना त्याचा फायदासुद्धा मिळालेला आहे. त्यामध्ये आपण एक सिच्युएशन बघूया की कशाप्रकारे ईट वेल लूज वेट हा वर्कआउट करतो. तर ईट वेल लूज वेट हा असा एक प्रोग्राम आहे ज्यामध्ये तुम्हाला सर्जरीची गरज नाही आहे, जिमची गरज नाही आहे, तुम्हाला कोणत्याही प्रकारच्या क्रॅश डायटिंगची गरज नाही आहे किंवा एरोबिक्सची गरज नाही आहे. मी हे 4 गोष्टी या ठिकाणी का मांडलेल्या आहेत, कारण की जनरली एक असा न्यूनगंड आहे की आपल्याला वजन कमी करायचं असेल म्हणजे आपल्याला काहीतरी एक्स्ट्रॉर्डनरी करावं लागेल. काही गरज नाही एक्स्ट्रॉर्डनरी करण्याची. जर तुमचं वजन वाढलेलं असेल तर हमखास तुम्ही आमच्या सेंटरला व्हिजिट करा, तुमची पल्स डायग्नोसिस होईल. पल्स डायग्नोसिस होईल, त्या वजन वाढीचं कारण काय आहे ते आपण सुरुवातीला शोधूया. त्यानंतर तुमच्या डेली रुटीनमध्ये काय थोडे बहुत चेंजेस करायचे आहेत ते चेंजेस करूया. आणि वंशपरंपरेने जे आपण खात आलेलो आहोत, आपलं जे स्टेपल फूड आहे तेच ठेवून तुमच्या दैनंदिन जीवनामध्ये जी काही दिनचर्या असेल त्याच्यामध्ये 3 वेळचं जेवण आवश्यक असतं. सकाळचा नाश्ता, दुपारचं जेवण आणि रात्रीचं जेवण. याच्या व्यतिरिक्त जनरली महाराष्ट्रामध्ये किंवा इतरही याच्यामध्ये बाकी काही आपण एवढं काही जेवत नाही आणि खातही असू, त्याच्यामध्ये आपला फलाहार असतो किंवा काही प्रमाणामध्ये स्नॅक्स असतात विच इज रिक्वायर्ड, पण ते खाऊन सुद्धा तुम्ही तुमचं दैनंदिन जीवन जगून सुद्धा तुम्हाला जर तुमचं वजन कायम ठेवता येत असेल तर ती खरी गंमत. बरोबर. यामध्ये जर आपण बघितलं तर मी तुम्हाला या स्क्रीनवर 2 शेप दाखवतोय. खरी गंमत त्यावेळी येते ज्यावेळी ही ऍपल शेप ओबेसिटी आणि पियर शेप ओबेसिटीचे पेशंट आम्ही टॅकल करतो. ऍपल शेप ओबेसिटीच्या पेशंट्सचं वजन कमी करणं किंवा पोटाचा घेर कमी करणं हे इझी पडतं, पण पेयर शेप ओबेसिटीला टॅकल करणं कठीण पडतं. आपण एका पेशंट, एका रुग्णाचं मनोगत याच्यामध्ये बघून घेऊया.
आपण रुग्णाचं मनोगत पाहूयात. पूनम आहेत, त्यांचं मनोगत आपल्यापर्यंत पोहोचलंय. नमस्कार, मी पूनम काठे, मी मुंबई येथे राहते. मी सेंट मेरी हायस्कूल येथे टीचर आहे. 2013 ला मला PCOD आणि थायरॉइड डिटेक्ट झाला, त्यामुळे माझं वजन खूप वाढत होत. माझ्या एका रिलेटिव्हनी कनकवेदा क्लिनिक इथला रेफरन्स दिलं. इथे आली, डॉक्टरांशी भेटली, त्यांनी कॉन्फिडन्स दिला की माझं थायरॉइड लेवल हे कमी होईल आणि PCOD कंट्रोल मध्ये येईल. अगर 2 महिन्यात माझं 10 किलो हे वजन कमी झालेलं आहे, तेही कुठल्याही प्रकारची सर्जरी, जिम, एरोबिक्स, योगा न करता. थँक्स टू कनकवेदा की त्यामुळे माझं वजन कमी झालं, माझं थायरॉइड लेवलही कमी झालं आणि PCOD खूप कंट्रोलमध्ये आलंय. आय एम सो हॅपी. थँक्स टू कनकवेदा. अगदी त्यांनी खरंच आभार मानलेले आहेत कनकवेदाचे. आणि मला वाटतं मगाशी तुम्ही म्हणालात किती तुम्ही खाल्लं तरी तुमचं वजन हे आटोक्यात राहू शकतं, अशा काही पद्धतीचे मॉडर्न मेडिसिन तुम्ही तयार केलेले आहेत. नक्कीच त्याचा फायदा आज आपल्या अनेक खरं तर पेशंट्सला झालेला आहे. डॉक्टर, हायपोथायरॉइडिझमबद्दल मला तुमच्याकडून जाणून घ्यायचं आहे. नक्कीच, हायपोथायरॉइडिझमबद्दल ज्यावेळी आपण त्याआधी आपण हे बघूया की ईट वेल लूज वेट, तुमचा आधीचा प्रश्न, ईट वेल लूज वेटमध्ये काय केलं जातं? तर आंतरिक शुद्धी आणि बाह्य शुद्धी. म्हणजे सपोज जर तुमच्या शरीरामध्ये फॅट डिपॉझिशन होत आहे, तर सेल्युलर लेवलला ते फॅट डिपॉझिशन होत आहे, तर आपण तिकडनं ते रिमूव्ह करतो आणि सोबतच जी चयापचयाची क्रिया आहे तिला आपण करेक्ट करतो. सोबतच अंतरस्त्रावी ज्या ग्रंथी असतात त्याच्यामधलीच जी थायरॉइड ग्लँड आहे, तर थायरॉइड ग्लँडचं वर्किंग जर व्यवस्थित होत नसेल तर ते काम का होत नाहीये त्याचं रूट कॉज आपण बघतो आणि त्याच्यावरचे मर्म पॉइंट्स आहेत, शुद्धी आहे, त्यानंतर त्यावरचे चक्र ऍक्टिव्हेशन्स आहेत. तर ह्या सगळ्या गोष्टीचा अभ्यास करून नंतर आपण पेशंट्सला एक दिनचर्या देतो आणि त्या दिनचर्येच्या वरच किंवा पर्टिक्युलर मेडिसिन्सवरच हे ट्रीटमेंट केलं जातं. यामध्ये आपण हा जो एक डेटा बघतोय तर त्यामध्ये बघा की 8 स्त्रियांपैकी एका स्त्रीला हा हायपोथायरॉइडचा प्रॉब्लेम असू शकतो. या हायपोथायरॉइडिझममुळे म्हणजे थायरॉइड जे हॉर्मोन आहेत ते अफेक्ट कोणकोणत्या याला करतं, तर सॉफ्ट ऑर्गनला पर्टिक्युलरली ते अफेक्ट करत असतं. कालांतराने जर आपण डिटेक्ट होत असेल हायपोथायरॉइडिझम आणि त्यावर आपण औषधं घेत असू, कंटिन्युएशनची जी औषधं असेल तर त्यामुळे या सॉफ्ट ऑर्गनवर सुद्धा त्या औषधांचा दुष्परिणाम हा आपल्याला बघायला मिळतो. आपण बघूया की थायरॉइड हॉर्मोन्स कशाप्रकारे फंक्शन करतं. तर हे जनरली प्रत्येक सेलवर ऍक्ट करत असतं. थायरॉइड ग्लँडचे जे हॉर्मोन्स असतात त्यामुळेच आपल्याला शरीरामध्ये जर हे मेटाबॉलिझम रेग्युलेट करतं. कसं करतं मेटाबॉलिझम रेग्युलेट? तर ते इन्क्रीज ग्लुकोज मेटाबॉलिझम करतं, सोबतच प्रोटीन सिंथेसिस करतं आणि ग्रोथ हॉर्मोन्स आणि टिश्यू जे हे आहेत डिफरन्सिएशन्स आहेत त्यामध्ये डायजेशन्स, रिप्रोडक्शन, बोन ग्रोथ, मसल टोन, ह्या डेव्हलपमेंट इन द नर्व्ह सेल्स, ह्या सगळ्या गोष्टीवर पर्टिक्युलरली काम करतं, हॉर्मोन्स काम करत असतात. तर जनरली जर BMR जो आहे, तर BMR या थायरॉइडच्या पेशंटमध्ये कमी झालेला असतो, तर त्यामुळं काय होतं की ह्या अशा कमी झालेल्या याच्यामुळं जनरली फॅट डिपॉझिशन व्हायला लागतं. पण हायपोथायरॉइडिझमच्या पेशंटमध्ये फक्त फॅट डिपॉझिशनच होतं असं नाही आहे, तर अकोम्युलेशन ऑफ साल्ट अँड वॉटर, म्हणजे वॉटर रिटेन्शन आपण नॉर्मल भाषेमध्ये म्हणतो, तर वॉटर रिटेन्शन होत असतं आणि त्यामुळे सुद्धा या पेशंटचं वजन हे वाढत गेलेलं आपल्याला आढळतं. आपण एक असंच पेशंटचं एक मनोगत जाणून घेऊया हायपोथायरॉइडचं. सारिका यांचं मनोगत आपल्यापर्यंत पोहोचलंय, जाणून घेऊया. नमस्कार, माझं नाव सारिका आहे, मी मुंबई ठाणे येथे राहते. मला हायपोथायरॉइडचा त्रास होता, तो मला वेट वाढल्यानंतर माझ्या डिलिव्हरीनंतर डिटेक्ट झाला होता. त्याच्यामुळे माझं वजन जवळजवळ 90 किलो एवढे वाढले होते. माझी नणंद हिला मी कनकवेदा सेंटरमध्ये जाऊन 30 किलो वजन कमी झालेले माझ्या डोळ्याने पाहिले होते. तिच्या रेफरन्सनुसार मी तिथे गेले. अवघ्या 4 महिन्यातील मी माझं 20 किलो वजन कमी केलं. तेही कोणते जिम, डायटिंग, योगा यांचा कसलाही आसरा न घेता, फक्त त्यांच्या गोळ्यांमुळेच मी एवढं माझं वजन कमी करू शकले. थँक्स टू कनकवेदा. डॉक्टर, आत्ता त्यांनी सांगितलं कुठल्याही जिमला किंवा हे व्यायाम न करता देखील त्यांनी वजन कमी केलेलं आहे, हायपोथायरॉइडिझमचा त्रासही त्यांचा कमी झालेला आहे. मात्र बऱ्याचदा असं होतं की लठ्ठपणा असेल तर मग कॅन्सरही होण्याची संभवता जास्त असते. हे कितपत तथ्य आहे यामध्ये आणि काय याबद्दल सांगाल? जर फॅट डिपॉझिशन जास्त प्रमाणामध्ये होत असेल तर डेफिनेटली त्या फॅट डिपॉझिशनमुळे काही हॉर्मोन्स अशा प्रकारचे क्रिएट होतात जे कॅन्सरस सेल्सला डेव्हलप करण्यासाठी कारणीभूत ठरू शकतात. अशा सिच्युएशनमध्ये बरेचसे जर ऑन्कोलॉजिस्ट
असेल तर ते आफ्टर द ट्रीटमेंट ऑल्सो ते सांगतात की आता तुमचं वजन आटोक्यात ठेवणं गरजेचं आहे किंवा तुम्ही वजन तुमचं कंट्रोलमध्ये ठेवलं गेलं पाहिजे. जर तुम्ही स्क्रीनला बघितलं तर आपल्याकडचा हा जो प्रोग्राम इट विल लूज वेट आहे त्याची जी कारणं सांगितली आहेत की ओबेसिटी कॅन कॉजेस, व्हॉट ओबेसिटी कॅन कॉजेस, सो कॉर्नरी हार्ट डिसिजेस आहे, हाय ब्लड प्रेशर आहे, त्याचप्रमाणे डायबिटीज आहे, या याच्यामध्येच कॅन्सर हा सुद्धा एक प्रकार सांगितलेला गेला आहे. तर ओबेसिटी जर जास्त असेल तर त्या ओबेसिटीमुळे 13 प्रकारचे कॅन्सर होण्याची रिस्क वाढते आणि म्हणून वजन आटोक्यात ठेवणं गरजेचं असेल. तर मी असं सजेस्ट करेल की ज्यांच्या घरामध्ये ज्यांच्या फॅमिलीजमध्ये फॅमिली हिस्ट्रीमध्ये कॅन्सर आहे, तो ब्रेस्ट कॅन्सर असू दे की कोणताही कॅन्सर असू दे, युटरस कॅन्सर असू दे, तर पर्टिक्युलरली फिमेल्सनी ही काळजी घेणं गरजेचं आहे की तुम्ही तुमचं वजन आटोक्यात ठेवा, तुमच्या उंचीनुसार तुमचं वजन ठेवा. आमच्याकडे बरेचसे पेशंट आफ्टर द सजेशन ऑफ ऑन्कॉलॉजिस्ट आमच्याकडे येतात आणि त्यांचं वजन ते नियमित व्यवस्थित करून घेतात आणि त्यांचा जो रिस्क झोन असतो तो त्या रिस्क झोनमधून ते बाजूला येतात. मी सगळ्याच अशा पेशंटला ज्यांना ऑलरेडी कॅन्सर झालेला आहे आणि त्यांचं वजन जास्त आहे त्यांना सजेस्ट करेल की तुम्ही फक्त एकदा तुमची नाडी चेक करा. तुमची नाडी चेक करून तुम्ही आणि ती 31 तारखेपर्यंत आपल्याकडे नाडी परीक्षण हे आपण फ्री ऑफ कॉस्ट करतो आहोत. तर तुम्ही तुमची नाडी परीक्षण करा, तुम्ही ट्रीटमेंट घ्या किंवा घेऊ नका, पण ॲटलीस्ट तुमच्या डायटिक फॉर्मेशन व्यवस्थित करून घ्या जेणेकरून तुमचं वजन हे आटोक्यात राहील, तुमच्या उंचीनुसार राहील. आपण अशाच एका पेशंटचं एक मनोगत बघूया. बरोबर, ज्यांचं वैशाली यांचं मनोगत आपल्यापर्यंत पोहोचले पाहू. शोभा पाटील यांचं. शोभा पाटील नमस्कार, मी शोभा संजय पाटील, मी बुलढाणा डिस्ट्रिक्टमधून मलकापूर येथून येते. माझं मी शाळेवर टीचर आहे. माझं वजन 98 पर्यंत पोचलेलं होतं आणि डिलिव्हरीनंतर हे माझं वजन वाढलेलं होतं. याचा परिणाम मला गर्भाशयाचा कॅन्सर झाला. त्याच्यानंतर डॉक्टरांनी मला सांगितले की तुम्ही वजन कमी करा, नाही केलं तर तुम्हाला पुन्हा हे असं काही होऊ शकते, कॅन्सर होऊ शकतो. त्यामुळे मी खूप प्रयत्न केले पण मला कशातच यश आलं नाही. शेवटी मी एक दिवस टी व्हीवर कनक वेदाचा प्रोग्राम पाहिला आणि त्यानंतर मी बॉम्बेला इथे कनक वेदामध्ये आली. इथे आल्यानंतर मला बरेच पेशंट भेटले, डॉक्टरांशी मी बोलले आणि पेशंटला पण मी त्यांच्याशी पण मी चर्चा केली तर मला त्यांनी सांगितलं की माझं वजन म्हणजे त्यांचे वजनसुद्धा ॲक्च्युअली भरपूर वाढलेले होते पण उंचीनुसार त्यांचे वजन परफेक्ट झालेले आहे. त्यामुळे मला सुद्धा खूप बरं वाटलं आणि मलाही असं वाटलं की आपल्याला सुद्धा आता एक मार्ग सापडला. म्हणून मी इथे ट्रीटमेंट चालू केली आणि त्याचा परिणाम म्हणजे माझं 3 महिन्यामध्ये ॲक्च्युअल 12 किलो वजन कमी झालेलं आहे. आणि मला जे दुखणे होते, भरपूर दुखणे होते, गुडघे दुखी होती, टास दुखी होती, आणखी बरेच काही ऍसिडिटी वगैरे, तर आज ते बऱ्याच अंशी कमी झालेलं आहे आणि मला खूप चांगलं वाटत आहे. आणि हे जे झाले हे सगळं माझं डाएट नाही किंवा जिम नाही किंवा काही नाही, फक्त आपलं रुटीनचं जीवन करता करता, रुटीन जेवण करता करता हे सगळं कमी झालेलं आहे. त्यामुळे मला खूप आज बरं वाटत आहे. थँक्स टू कनक. डॉक्टर, त्यांनी सांगितलं की रुटीन जीवन जगता जगता त्यांनी अगदी सोप्या पद्धतीनं त्यांनी वजन कमी केलेलं आहे. मात्र तुम्ही कनक वेदाच्या माध्यमातनं आज ह्या ट्रीटमेंट्स जर करतातच, मात्र मुलांना प्रशिक्षण देण्यासाठी तुम्ही अकॅडमी देखील आता सुरू केलेली आहे. त्या अकॅडमीबद्दल मला खरं तर जाणून घ्यायचं आहे. ही जी अकॅडमी आपण सुरू केलेली आहे यामध्ये आपल्या भागातील मुलांसाठी आपण हे करतो आहोत आणि सोबतच रिक्रुटमेंट आपण याच्यामधून करतो आहोत. मे बी ते आउट ऑफ इंडिया त्यांचं रिक्रुटमेंट जास्तीत जास्त करण्याचे आमचे प्रयत्न चालू असतात, त्यामुळे इथल्या लोकांना बाहेर जाऊन काम करण्याची संधी मिळते. अगदी. आणि मला वाटतं की खाली दिलेल्या नंबरवरती ते संपर्क साधतीलच, पण त्याचबरोबर वजन कमी झाल्यामुळे सांधेविकाराचा त्रासही कमी होतो का? डेफिनेटली. जॉईंट संजीवनी हा आमचा जो उपक्रम आहे बऱ्याच दिवसापासून हा चालू आहे. सांधेविकार, मणक्याचे विकार, गुडघेदुखी यावर कोणत्याही प्रकारची शस्त्रक्रिया न करता वजन कमी करून आपण अशा प्रकारचे रिझल्ट्स मिळवू शकतो. यामध्ये तुमचे बॉल बेअरिंग, तुमचे जे हेवी जॉईंट्स असतात जे पर्टिक्युलरली वेट बेअरिंगचं काम करत असतात आणि अशा प्रकारच्या जॉईंट्सवर आपण उपक्रम चिकित्सासुद्धा करतो, सोबतच वजन कमी करतो. याबद्दलचं आपण एक टेस्टिमोनियल आपण पाहूयात त्यांचं मनोगत, वैशाली यांचं. नमस्कार, माझं नाव वैशाली विठ्ठल बोरकर, मी मुंबई येथे राहते. मला गेल्या 5 वर्षापासून गुडघे दुखीचा आणि वजन वाढीचा अत्यंत त्रास होता. मी एका टी व्हीवर रेफरन्सवर मी इथे इथल्या ॲड्रेसमध्ये मी इथे आली. 15 दिवस ट्रीटमेंट चालू असताना माझं 3 किलो वजन कमी झालं आणि माझा गुडघे दुखीचा पूर्ण त्रास नाहीसा झाला. थँक्स टू कनक वेदा. माझा आत्ताचा अनुभव एक शेअर करायचा झाला तर अचानक आलेल्या पावसामुळे मी अक्षरशः पळाले, नंतर लक्षात आलं अरे मी तर पळूही शकते.
मला जिने चढ उतर करायला खूप प्रॉब्लेम होता. आज मी पळू शकते थँक्स टू कनकवेदा. नमस्कार, माझं नाव विशाखा तळेकर आहे आणि मी मुंबईत राहते. 2 वर्षांपूर्वी मला आर्थरायटिसचा खूप त्रास होता आणि त्यासाठी मी खूप प्रकारच्या ट्रीटमेंट्स केल्या पण मला त्याचा काहीच फायदा झाला नाही. म्हणून माझ्या एका मैत्रिणीने मला कनकवेदाचा रेफरन्स दिला आणि जेव्हा मी कनकवेदामध्ये डॉक्टर आशिष यांची ट्रीटमेंट सुरू केली तेव्हा मला आर्थरायटिस ट्रीटमेंट चालू करण्यापूर्वी आर्थरायटिसमुळे मला खूप प्रकारचे प्रॉब्लेम्स होते. जसे मला सांधे दुखीचा त्रास होता, नी पेनचा त्रास होता, परत जिने चढताना उतरताना मला प्रचंड माझे पाय दुखायचे. पण जेव्हा मी कनकवेदामध्ये डॉक्टर आशिष यांची ट्रीटमेंट चालू केली तेव्हा पहिल्या 3 सेटिंग्समध्येच मला त्याचा फरक दिसू लागला आणि माझा नी पेन हळूहळू कमी होत गेला. आणि मला तुम्हाला सांगायला आवडेल की अवघ्या 2 महिन्यातच माझा सांधेदुखीचा प्रॉब्लेम पूर्णपणे बंद झाला. आणि मला एक अनुभव शेअर करायला आवडेल की पुण्यातील पर्वती कधी मी चढू शकेन असं मला कधीच वाटत. डॉक्टर, आत्ताच पाहिलं की अगदी पुण्यातील पर्वती देखील त्या चढू शकलेल्या आहेत. मात्र त्याचबरोबर खास Zee24 प्रेक्षकांसाठी एक माहिती आहे, ती म्हणजे नवीन वर्ष सुरू होणार आहे लवकरच आणि नवीन वर्षात आपण नवीन नवीन संकल्पना खरं तर करत असतो आणि रिझोल्युशनमध्ये वजन कमी करणं हा नंबर 1 असतो बऱ्याचदा रिझोल्युशन. आणि खास तुमच्यासाठी कनकवेदा या विशेष खरं तर सवलत घेऊन आलेल्या आहे. तुम्ही खाली दिलेल्या नंबरवरती संपर्क साधू शकता. पण त्याचबरोबर सुवर्णप्राशन हा संस्कारही ह्याबद्दल मला अगदी थोडक्यात डॉक्टर काय सांगाल? सुवर्णप्राशन संस्कार हा अगदी 5000 वर्षापासून करत आलेलो आपण संस्कार आहे. 16 संस्कारांपैकी एक संस्कार आहे. यामध्ये शारीरिक आणि मानसिक आपण मुलांची वाढ करून घेऊ शकतो. ब्रेनमधलं जे न्यूरॉन हे एकक आहे त्या न्यूरॉनची डेव्हलपमेंट करण्याचं काम आपण यामध्ये करत असतो. आपण जर स्वर्णप्राशन जर लहान मुलांना करून घेत असू तर रोगप्रतिकारक क्षमता खूप प्रमाणामध्ये वाढते, ज्यामुळे त्यांना जे नेहमी वारंवार होणारे जे त्रास आहेत ते त्रास होत नाहीत. स्वर्णप्राशन जर आपल्याला एक बघायचं असेल तर त्याचं एक टेस्टिमोनियल आपण बघून घेऊया. बरोबर. आपण अथर्वचं. नमस्ते, मैं सुनीता खुराना, स्टेट बैंक ऑफ इंडिया में डिप्टी मैनेजर हूँ, मुंबई में रहती हूँ. पिछले 2-3 सालों से मुझे घुटनों में काफ़ी दर्द रहता था और पिछले साल से मुझे फ्रोजन शोल्डर की भी तकलीफ शुरू हो गई थी. मैंने काफ़ी इलाज कराया इसका पर कोई आराम नहीं आया मुझे. संयोग से मेरा संपर्क कनकवेदा से हुआ और जिनसे मैंने इलाज शुरू करवाया. पिछले 4 महीने से मैं इनका इलाज करा रही हूँ और इन 4 महीनों में मेरे घुटने का दर्द बिल्कुल ठीक हो गया है. नमस्कार, मी प्रियदर्शनी गिरधर, हा माझा मुलगा अथर्व, मी वसई येथे राहते. अथर्वला लहानपणापासून वारंवार सर्दी, कफ, ताप, थ्रोट इन्फेक्शन, रिपीटेड टॉन्सिलायटिसचा त्रास होता. त्याची इम्युनिटी खूपच कमी होती त्यामुळे त्याला सारखं हॉस्पिटलला घेऊन जावं लागत असे. हे माझ्यासाठी खूपच त्रासदायक होतं कारण ऑफिस घर सांभाळून हॉस्पिटलच्या सारख्या चक्रा मारणं कठीण होतं. एकदा मला माझ्या एका मैत्रिणीने कनकवेदाचा रेफरन्स दिला. मी डॉक्टरांची अपॉइंटमेंट घेतली. फर्स्ट व्हिजिटमध्ये अथर्वची पल्स बघून डॉक्टरांनी सांगितलं की अथर्वाला काय त्रास होतोय, त्याचा स्वभाव कसा आहे. हे सगळं आमच्यासाठी खूप आश्चर्यकारक होतं कारण कुठलीही इन्व्हेस्टिगेशन न करता डॉक्टरांनी फक्त पल्स बघून एवढं करेक्ट इन्फॉर्मेशन सांगितली. डॉक्टरांनी सुचवल्याप्रमाणे आम्ही पुढील 6 महिने ट्रीटमेंट घेतली.